नमस्कार, मी डॉक्टर दीक्षा मेटकरी. तर सध्या जे वातावरण आहे म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या वातावरणामध्ये लहान मुलांना भरपूर कफाचा त्रास होत असतो. ऑलरेडी कफाचा म्हणजे लहान मुलांचं जे वय आहे तो ऑलरेडी प्रकृतीचाच त्यांचा काळ असतो. त्यामुळे त्यांना कफाचे विकार हे जास्त प्रमाणात होत असतात. मग त्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे लहान मुलांची? तर सकाळी जर लहान मुलांना आपण दूध देत असू तर ते खूप काळजीपूर्वक द्यायला हवा, कारण की दुधाने कफ खूप जास्त प्रमाणात वाढतो. त्यामुळे जर आपण त्यांना दूध देत असू तर ते औषधसिद्ध केलेलंच असायला हवा. म्हणजे कसं, तर काय करायचं, एक कपभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ज्येष्ठ मध चूर्ण, 1-2 काळे मिरे चेचून टाकायचे, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीसाठी वेलची पण एखादी वेलची जरी त्याच्यात कुटून टाकली तरी चालेल. याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर 1 कप दूध त्याच्यामध्ये टाकायचा आणि वरून खडीसाखर चवीसाठी टाकली तरी चालेल. हे सगळं जर त्यांना अशा पद्धतीने जर दूध बनवून दिलं तर त्यांना कफ होणार नाही आणि त्यांची प्रतिकारशक्ती खूप चांगल्या प्रकारे राहून जाईल. त्यानंतर या काळामध्ये लहान मुलांना फळं कुठलीही देऊ नयेत. म्हणजे जास्तीत जास्त स्पेशली कुठली तर केळी आणि सीताफळ यांसारखी फळं तर बिलकुलच त्यांना द्यायची नाही, कारण की ही फळं कफवर्धक आहेत. त्यानंतर आजारी पडल्यानंतर मुलांची भूक मंदावते, म्हणून त्यांना त्या काळामध्ये भाताची पेज दिली तर त्यांचे भूक चांगलीच वाढून जाईल. सारखे अँटीबायोटिक्स जर मुलांना दिले तर त्यामुळे त्यांच्या आतड्यांची झीज होते आणि परिणामी त्यांची भूक मंदावते, प्रतिकारशक्ती कमी होते, बद्धकोष्ठता येते आणि एकंदरीतच त्यांचं सगळं शेड्यूलच खराब होतं. त्यामुळे सारखे किंवा वारंवारच मुलांना अँटीबायोटिक्सचा मारा न देता त्यांना बरं होण्यासाठी थोडासा वेळ द्यायचा आणि घरगुती उपचारच शक्यतो त्यांना करायचे. म्हणजे काय, तर वाफ देणे, काढे देणे, यासाठी खूप संयम लागतो. पण हा जर आपण संयम फॉलो केला तर नक्कीच आपली लहान मुलं लवकरात लवकर बरी होतील आणि कृत्रिम पद्धतीने बरी होतील. नक्की फॉलो करा, छान फरक पडेल. थँक्यू.